कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कारवारच्या मुडगेरी श्री वेंकटरमण देवालो शिखर कलश प्रतिष्ठापना आणि मूर्ती पुनर्प्रतिष्ठापना 8 आणि 9 मे 2025. कारवार तालुक्याचो मुडगेरी हो गाव निसर्गरम्य आणि अनेक देवदेवतांच्या परिवारान नटिलो धार्मिक क्षेत्र. या पुण्यभूमीत श्री वेंकटरमण देवालो शिखर कलश प्रतिष्ठापना आणि मूर्ती पुन्हा प्रतिष्ठापना महोत्सव ब्रेस्तार 8 मे ते शुक्रवार 9 मे 2025 या 2 दिवस जावचा असून पहिले दिवस ब्रेस्तार 8 मे सकाळी 9:30 वाजताना शिखर कलश मिरवणूक होसाळी महादेव देवस्थानाकडच्यान स्थानिक देवदेवतांक भेट देऊन भाविक भक्तजन वाद्याच्या गजरात अमृत कलश घेतिले सुवासिनी माता भगिनील्या भव्य मिरवणुकीन श्री वेंकटरमण मंदिरात आगमन जावन पुरोहित ब्रह्मवृंदाच्या मार्गदर्शनान कार्यारंभ आणि धार्मिक कार्यक्रम जातले. दुसरी दिसा शुक्रवार 9 मे देवता पूजन, होम पर्याय, होम बलिदान, पूर्णाहुती सकाळी 8:45च्या शुभमुहूर्तार हरिभक्त पारायण निशिकांत ना टेंगसे हेमगेल्या शुभ हस्तान शिखर प्रतिष्ठापना करतले. नंतर महापूजा, घराणे, तीर्थप्रसाद आणि अन्न संतर्पण म्हणल्यार महाप्रसाद वितरण जातलो. रात्री 10 वाजताना ऑर्केस्ट्रा कार्यक्रम आयोजित केला. या सगळ्या धार्मिक कार्यक्रमात सहकुटुंब सहपरिवारासहित हजर राहून श्रीच्या कृपा आशीर्वादाक पात्र जावचे असे आठरले परिवार आणि श्री वेंकटरमण भजक मंडळ मुडगेरी तर्फेन भक्तांक कळयला. श्री वेंकटरमण देवाची स्थापना केन्ना आणि कशी जाली तेजी माहिती सांगतात देवस्थानाचे पुजारी. हांव वल्लभ त्रिविक्रम आठले परिवारातर्फे आणि वेंकटरमण भजक मंडळातर्फे तुमच्या सगळ्याला ह्या प्रसार माध्यमाद्वारे स्वागत करतो. तर आज आम्ही लक्ष्मी वेंकटरमण देवाच्या भव्य दिव्य परिसरात उपस्थित आहोत. या देवळात जवळजवळ 200 वर्षाचो इतिहास. 200 वर्षापूर्वी आमगेल पूर्वज स्वर्गीय व्यंकटेश बाबू आटले तुम्ही ती मूर्ती हाडिली लक्ष्मी वेंकटरमणाची आणि त्यांना गावच्या भक्तगणाच्या सहकार्यान हे मंदिर त्या टायमार उभारले. सदर मंदिर आता जीर्ण जाल्ले आशिल्ले. तशें म्हूण सगळ्या भाविक भक्तांच्या मनात एक विचार येयलो की हे देवाची ही वास्तू नवीन जावची आणि सगळ्या आठले परिवारातर्फे आणि भाविक भक्त मंडळीच्या भजक मंडळीच्या सहाय्यान ही नवीन वास्तू आज हांगा उभारलेली आसा. सदर वास्तूचे प्रतिष्ठा दिनांक 8/5/2025 आणि 9/5/2025 रोजी करचे दवरिल्लो आसा. तर ह्या कार्यक्रमात सगळ्या भाविक भक्तांनी सहकुटुंब सहपरिवार उपस्थित जाऊन देवाच्या कृपा आशीर्वादाक पात्र जावचे ही कळकळीची विनंती आसा. धन्यवाद. अमृता क्रिकेट अकादमी सादर करता क्रिकेट समर कॅम्प 2025. 6 वर्सां सकयल्या सगळ्या चल्या आणि चलीसाठी हिंगा तुमका नेट प्रॅक्टिस, बॉलिंग, बॅटिंग, फील्डिंग, इंडिव्हिज्युअल व्हिडिओ एनालिसिस, मेंटल टफनेस कोचिंग, मॅच प्रॅक्टिस आणि टुर्नामेंट प्रॅक्टिस मेळटले. वेळ सकाळी 8 ते 9:30 आणि सांजेर 4 ते 5:30 पर्यंत. पैसेला नेवच्या भुरग्याक चार्जेबल वाहतूक सुविधा असतली. बरे खेळच्या भुरग्याक हुबळी, मंगळूर, बेंगळूर या जाग्यार लीग मॅच खेळच्याक अवकाश मेळटलो. आवड आशिल्ल्या भुरग्यांनो 9535144838 किंवा 8792018272 ह्या नंबराचेर संपर्क करचे. नातर अमृता विद्यालयम सदाशिवगडच्या ऑफिसात येऊन रजिस्टर करचे. कारवारचे मातोश्री सरोजा बाळा देसाई ट्रस्टातर्फे पिवच्या उदकाची भाय निर्माण. दान करचे जाल्यार मन होड करचे पडटा म्हणटात. सार्वजनिकाक आपल्या ट्रस्टातर्फे किती मदत करू जाता ती मदत करचे काम कारवारचे श्रीमती सरोजा बाळा देसाई हे ट्रस्ट काम करते राहिला. असेच एक सार्वजनिकासाठी केले काम म्हणल्यार कारवारच्या बाड श्री महादेव देवस्थानाच्या आवारात श्री सरोजा बाळा देसाई ट्रस्टा वतीन मातोश्री सरोजा हेमगेल्या यादस्तीसाठी पिवच्या उदकाची भाय निर्माण करून एक आदर्श घालन दिला. या कार्याचे ट्रस्टारी तोखणाय जाते आसा.
हार्डवेअर अँड सॅनिटरी। आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तऱ्हेचे फर्निचर मिळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी। घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले। टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर, शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लॅमिनेट, वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा। किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना, त्याच किमतीत कारवारात मिळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी, अपोजिट सुजुकी शोरूम, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। संपर्क नंबर 9082431025। श्रीमती वनिता शेठ हेमका निरूपणा श्री प्रशस्ती प्रदान। अखिल कर्नाटक राज्य सरकारी महिला नौकर संघ या नोंदणीकृत संस्थेच्या कारवार जिल्हा विभागातर्फे शनिवार तारीख 3 मे 2025 दिसा मुर्डेश्वरच्या जनता विद्यालयात महिला समावेश कार्यक्रम आयोजित केलो। या कार्यक्रमात महिलांनी केलेल्या कार्याची दखल घेऊन श्रीमती वनिता शेठ हेमका कार्यक्रमाचे निवेदक म्हटल्यार सूत्रसंचालन केलेल्या कार्याक निरूपणा श्री ही प्रशस्ती देऊन सन्मान केलो। हो सन्मान जिल्ह्याचे पालकमंत्री श्री मंकाळू वैद्य हेमगेल हातान प्रदान केलो। श्रीमती वनिता शेठ हेमी खूपशा सरकारी आणि खाजगी कार्यक्रमात सूत्रसंचालनाचे काम सुव्यवस्थित करतात। सगळ्यांक नमस्कार। अखिल कर्नाटक सरकारी महिला नौकर संघ जिल्हा घटक उत्तर कन्नडा हेमी म्हाका मुर्डेश्वराक जाल्ले महिला समावेशा भितर निरूपणा श्री प्रशस्ती दिवन गौरव सन्मान केल्लो आसा। खूब खुशी दिसू लागला की निरूपणा श्री प्रशस्ती येवचेक म्हाका कारण जाल्ले स्टार चॉयस, मेलोडी वॉयस ऑफ कारवार, फॉरेस्ट डिपार्टमेंट उरत, वयल्यान जिल्हाडळीत उरत, हे सगळ्यांनी म्हाका अवकाश दिल्ले आसा वेदिके वयल्यान निरूपणा केल्ले। हे निरूपण केल्ले लागून म्हाका निरूपणा श्री प्रशस्ती दिलात। तूं हे निरूपणा श्री प्रशस्ती कारण जाल्ले सगळ्यांक हांव आभारी आसा। वयल्यान निरूपणा श्री प्रशस्ती दिवन अखिल कर्नाटक सरकारी महिला नौकर संघ जिल्हा घटक उत्तर कन्नडा हेमका हांव खूब खूब आभारी आसा। धन्यवाद। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळसी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हटल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।